आपल्या कुडाळमध्ये प्रथमच प्रसिद्ध नृत्यांगना सबसे कातिल गौतमी पाटील डान्स अँड डीजे शो रविवार दिनांक 1 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी ठीक 11 वाजता. कार्यक्रमाचं ठिकाण मराठा समाज भवन, कुडाळ वेंगुर्ला रोड, राऊळवाडी, कुडाळ. तिकीट विक्रीचं ठिकाण नेमळेकर बंधू स्नॅक्स कॉर्नर, कुडाळ हायस्कूल समोर, तालुका कुडाळ. तिकिटासाठी संपर्क 9420 1166 66 किंवा 9834 2377 18. आपल्या कणकवलीत प्रथमच प्रसिद्ध नृत्यांगना सबसे कातिल गौतमी पाटील डान्स अँड डीजे शो रविवार दिनांक 1 ऑक्टोबर 2023 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. कार्यक्रमाचं ठिकाण वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान, ST वर्कशॉप नजीक, श्री गणेश मंदिर शेजारी, कणकवली. तिकीट विक्रीचं ठिकाण कोहिनूर झेरॉक्स अँड स्टेशनरी, बँक ऑफ इंडिया शेजारी, मोर्ये कॉम्प्लेक्स, अप्पासाहेब पटवर्धन चौक, कणकवली. तिकिटांसाठी संपर्क 9404 3950 24 किंवा 7083 72 44 55.